एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पिस्तूल विक्रीसाठी आलेल्या पिस्तूल आणि जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. प्रवीण राजा शिंदे राहणार मुक्काम पोस्ट वडूस तालुका कराड जिल्हा सातारा असं संशयित आरोपीचं नाव. सोलापुरात पोलिसांनी सखोल तपास करत त्याच्या आणखी तीन साथीदारांकडून देखील पिस्तूल जप्त केली आहेत. एमआयडीसी पोलिसांनी एकूण चार संशयित आरोपी आणि पाच पिस्तूल आणि दहा जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. सर्व संशयित आरोपी हे सातारा जिल्ह्यातले असून सखोल तपास सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर वैशाली कडूकर यांनी दिली आहे. एमआयडीसी पोलीस स्टेशन चे अधिकारी आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या प्रभारी अधिकारीने एक अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. त्या अनुषंगाने ही प्रेस ब्रीफिंग आहे. आपल्याकडे एमआयडीसी पोलीस स्टेशनला नियुक्त असणारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री माणेसाहेब यांना एक माहिती मिळाली की बाहेरून एक अवैध शस्त्र विकण्यासाठी, अग्निशस्त्र विकण्यासाठी, ज्याला आपण गावठी पिस्तूल म्हणतो, ते विकण्यासाठी व्यक्ती आपल्या पोलीस स्टेशन हद्दीत येणार आहे. ते कळाल्यानंतर त्यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे आपले IPL चौधरी साहेब यांच्या मदतीने सापळा लावला. आपले त्या ठिकाणी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे इतर अंमलदार देखील होते आणि हा जो व्यक्ती आहे प्रवीण राजा शिंदे राहणार वडूज जिल्हा सातारा, हा व्यक्ती अवैध शस्त्र विक्रीकरिता आला आणि तो सापळ्यात आपल्या सापडला आणि त्याची अंगझडती घेतली असता पहिल्यांदा आपल्याला एक गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतूस सापडली. त्याच्याकडे पोलीस कस्टडीमध्ये चौकशी केली असता जशी माहिती मिळत गेली त्या पद्धतीने APA चौधरी आणि त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सर्व अंमलदार यांनी मिळून हा पुढचा तपास केला आणि याच्यामध्ये आणखीन तीन आरोपी निष्पन्न झाले आणि ह्या तीन आरोपींना आपण अटक केलेलं आहे. सर्व सातारा जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे राहणारे, तांबवे आहे किंवा वडूज आहे, दहीवडी आहे, या ठिकाणचे राहणारे हे तीन आरोपी आहेत. यांना देखील अटक केलेली आहे आपण आणि या चौघांकडून आपण पाच गावठी पिस्तूल आणि दहा जिवंत काडतुसं असं जवळपास 3,55,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि या अनुषंगाने आपण फायर आर्म्स ॲक्टच्या अनुषंगाने गुन्हा देखील MIDC पोलीस स्टेशनला दाखल केलेला आहे. तरी खूप चांगली कामगिरी यामध्ये पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी श्री राजन माणेसाहेब त्यांचे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे श्री चौधरी साहेब यांनी केलेली आहे आणि ऑब्व्हियसली याच्यामध्ये आमचे जे सहाय्यक पोलीस आयुक्त एक विभाग एकचे डॉक्टर संतोष गायकवाड यांचं मार्गदर्शन महत्त्वाचं होतं. तर एक अत्यंत चांगली कामगिरी या ठिकाणी झालेली आहे. प्रवीण शिंदे हा संशयित आरोपी साताऱ्याहून सोलापूर शहरात पिस्तूल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती MIDC पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजन माने यांना प्राप्त झाली. पोलिसांना त्याच्या दुचाकीचा क्रमांक देखील प्राप्त झाला. MI 11 CR 5209 असा दुचाकीचा क्रमांक MIDC पोलीस ठाणे येथील APR रोहित चौधरी यांच्या पथकानं 1 जून 2022 रोजी अक्कलकोट रोडवरील एका खासगी शाळेसमोर सापळा लावला. प्रवीण राजा शिंदे याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता आरोपीच्या ताब्यामध्ये एक देशी बनावटीचं पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसं मिळाली. सदर कामगिरी किंवा तपास MIDC पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजन माने, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित चौधरी, पोलीस हवालदार राकेश पाटील, पोलीस नाईक चेतन रुपनर, सचिन भांगे, मंगेश गायकवाड, अय्याज बागलकोटे, पोलीस शिपाई अश्रुभान दुधाळ, अमोल यादव, किशोर भनगुंटी, सचिन कुमार जाधव, काशीनाथ वाघे, शैलेश स्वामी, शंकर याळगी, करार जमादार यांनी पार पाडली.